वसई-विरार नालासोपाऱ्यात रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे। मुख्य रस्त्यावर 5 ते 6 फुटाचे मोठे मोठे खड्डे पडले आहेत। सकाळ सायंकाळच्या वेळी शाळकरी मुले रस्त्यावरून ये जा करतात। सर्वत्र खड्ड्याचे साम्राज्य झाल्याने अपघाताचे प्रमाण देखील वाढत आहे। विरार पूर्वेच्या बोहिरपाडा जिवदानी रस्त्यावर तर खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे असा प्रश्न निर्माण झाला आहे। वाहनधारकांना मोठी कसरत करून रस्त्यावरून मार्ग काढत आपल्या इच्छुक स्थळी जावे लागते। त्यामुळे पालिका प्रशासनाने लवकरात लवकर खड्डे बुजवावे अशी मागणी आता सर्व नागरिक करत आहेत।